नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. उपवासाला बऱ्याच वेळी 30-30 साबुदाण्याची खिचडी, वरीचा भात वगैरे खाऊन तुम्ही जर बोर झाला असाल तर तुमचा उपवास थोडा इंटरेस्टिंग करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाच्या शाही कुर्म्याची आणि उपवासाच्याच पुरीची रेसिपी. खूप सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. चला तर सुरू करूया ही इंटरेस्टिंग रेसिपी बनवायला. सर्वात आधी आपण उपवासाचा शाही कुर्मा बनवणार आहोत. कारण आधी कुर्मा बनवला तरच आपल्याला तो नंतर बनवलेल्या गरमागरम पुऱ्यांबरोबर खाता येईल. आपण शाही कुर्मा बनवतोय त्यामुळे यामध्ये वापरले जाणारे इन्ग्रेडियंट्स ही अर्थात शाही असणार आहेत. तर उपवासाचा शाही कुर्मा बनवण्यासाठी मी इथे एक उकडलेला बटाटा साल काढून कट करून घेतलेला आहे. 10 ते 12 काजू गरम पाण्यात 10 ते 15 मिनिटे भिजवून घेतलेले आहेत. इथे हा खवा घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडेसेच जिरे घेतलेले आहेत. हे आलं आहे. हा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. यातील जिरे, आलं किंवा कोथिंबीर यापैकी कोणताही पदार्थ तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर तो घेतला नाही तरीही चालेल. त्यानंतर हे थोडेसे पनीर घेतलेले आहे आणि हा चिंच पाण्यात भिजत घालून बनवलेला चिंचेचा कोळ 2 चमचे आपल्याला लागणार आहे. त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यामध्ये पिस्ता अशा प्रकारे आडवा हाफ कट करून घेतलेला आहे. हे बदामाचे काप आहेत. तसेच हे काजू आहेत. थोडेसे बेदाणे आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखी वेगळे ड्रायफ्रूट्सही घालू शकता. त्याचबरोबर इथे मी हे शेंगतेल घेतलेले आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा लोणीही घेऊ शकता किंवा तुम्ही उपवासाला जे तेल खात असाल ते घेतले तरीही चालेल. त्यानंतर मीठ आहे, मिरची पूड आणि ही दुधावरची साय थोडी फेटून क्रीम बनवलेली आहे. तुम्ही रेडीमेड क्रीमही घालू शकता. सर्वप्रथम एका मिक्सरच्या जारमध्ये ओल्या खोबऱ्याचा चव, कोथिंबीर, आलं, जिरे, त्यानंतर भिजवलेले काजू पाण्यासहित घालून अशा प्रकारे एकदम स्मूथ असे वाटण बनवून घ्यायचे आहे. आता एका पॅनमध्ये तूप घालून त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स छान तळून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. आता एका पॅनमध्ये तेल घालून तेल जास्त तापायच्या आधीच कुर्म्याला छान रंग येण्यासाठी म्हणून तेलामध्ये अगदी थोडीशीच मिरची पूड घालून हलवून यामध्ये लगेचच मिक्सरमध्ये बनवलेले वाटण घालायचे आहे आणि सतत परतत राहून 1-2 मिनिटे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये खवा घालायचा आहे आणि तोही छान मिक्स करून दोन्ही एकत्र तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये आणखी थोडीशी मिरची पूड घालायची आहे. सुरुवातीला आपण रंगासाठी म्हणून तेलात थोडीशी मिरची पूड घातलेली होती. त्याचा अंदाज घेऊन आणखी थोडीशी मिरची पूड यामध्ये घालायची आहे आणि हे सर्व भाजून झाल्यावर यात थोडेसे गरम पाणी घालून हलवून झाल्यावर यात चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि थोडेसे हलवून झाल्यावर 2 मिनिटे झाकून ठेवायचे आहे. 2 मिनिटांनी झाकण उघडून यामध्ये उकडलेला बटाटा, पनीर आणि ड्रायफ्रूट्स घालून छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता यामध्ये 2 चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. एरवी उपवास नसताना भाज्या वापरून जो कुर्मा बनतो त्यामध्ये थोडीशी आंबट चव येण्यासाठी टोमॅटो वापरलेला असतो. पण इथे उपवासाच्या कुर्म्यामध्ये मी टोमॅटोऐवजी चिंचेचा कोळ वापरलेला आहे. तसेच आपण या कुर्म्यात शेंगदाणे बिलकुल वापरलेले नाहीत. कारण शेंगदाणे वापरले की उपवासाची तीच टिपिकल टेस्ट येते. त्यामुळे इथे मी कुर्म्याला दाटसरपणा येण्यासाठी ओल्या नारळाबरोबर काजू आणि खवाही वापरलेला आहे. त्यामुळेच आपला कुर्मा शाही आणि टेस्टी बनतो. आता हे सर्व मिक्स करून यामध्ये आणखी थोडंसं गरम पाणी घालून आपल्याला हवा तेवढा दाटसरपणा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि याच वेळी टेस्ट बघून मिठाचे प्रमाणही ॲडजस्ट करून घ्यायचे आहे.
आणि आता सर्वात शेवटी यामध्ये दुधावरचे फ्रेश क्रीम घालायचे आहे आणि व्यवस्थित हलवून घेऊन 2-3 मिनटे बारीक गॅसवर झाकून ठेवायचे आहे. 3 मिनटे झालेली आहेत. वाह, मस्त दिसतोय. आपला एकदम चमचमीत दिसणारा असा हा उपवासाचा शाही कुर्मा आता तयार झालेला आहे. चला तर या कुर्म्याबरोबर खाण्यासाठी आपण लगेचच उपवासाच्या पुऱ्याही बनवायला घेऊया. उपवासाच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी ही दोन्ही पिठे समप्रमाणात घेतलेली आहेत. म्हणजेच 1 वाटी वरीचे पीठ, याला भगरीचे पीठही म्हणतात, हे घेतलेले आहे आणि 1 वाटी साबुदाण्याचे पीठ घेतलेले आहे. ही पिठे रेडीमेडही मिळतात किंवा मिक्सरमध्येही आपण घरच्या घरीही बनवू शकतो. तसेच इथे 1 मध्यम आकाराचा बटाटा उकडून साल काढून किसून घेतलेला आहे, म्हणजे यात गाठी राहत नाहीत. आता एका ताटामध्ये वरीच्या तांदळाचे पीठ आणि साबुदाण्याचे पीठ घेऊन यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यात थोडेसे तेल घालून प्रथम बटाट्याचा अर्धा किस घालून पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर उरलेला सर्व बटाटा घालून पुन्हा सर्व पीठ आणि बटाटा एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये गरम पाणी घालून भाकरीच्या पिठाप्रमाणे पीठ छान मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाल्यानंतर लगेचच पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत, नाहीतर पीठ सैल पडू शकते. आता एका कढईत तेल तापत ठेवायचे आहे आणि या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि पोळपाटावर अशा प्रकारे तेल लावून या तेलावर या पुऱ्या लाटण्याने लाटून घ्यायच्या आहेत आणि कडकडीत तापलेल्या तेलातच या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेल जर जास्त तापले नसेल तर पुऱ्या तेलकट होऊ शकतात. पुरी तेलात घातली की पुरीवर झाऱ्याने अशा पद्धतीने तेल घालत राहायचे आहे, म्हणजे पुरी छान फुगते. अशा प्रकारे सर्व पुऱ्या लाटून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्या छान फुगलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपला उपवासाचा शाही कुर्मा आणि पुऱ्या दोन्ही तयार आहेत. आता आपण हे दोन्ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार आहे आपली एकदम इनोव्हेटिव्ह आणि इंटरेस्टिंग अशी उपवासाची शाही कुर्मा पुरी. मला तर ही पाहूनच कधी एकदा टेस्ट करते असं झालं आहे. तुम्हालाही जर ही उपवासाची शाही कुर्मा पुरी आवडली असेल तर नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत रहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.